नमस्कार मित्रांनो, GS टेक या यूट्यूब चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, पाठीमागील व्हिडिओमध्ये आपण कंपोनंट टेस्टिंग आणि इंटिग्रेशन टेस्टिंग ह्या दोन कन्सेप्ट आपण बघितल्या होत्या. तर आता आपण या व्हिडिओमध्ये आपण BBT टेक्निक्स बघणार आहोत. तर ह्या ज्या BBT टेक्निक्स आहेत, तर ह्या अतिशय महत्त्वाच्या टेक्निक्स आहेत, ज्या की आपण ॲक्च्युअल वर्क यावरती आपण करत असतोय. तर आपल्या टेस्टिंग फेजमध्ये यातील सर्व टेस्टिंग्स आपण परफॉर्म करतच असतो. तर BBT टेक्निक्समध्ये दोन टाईप्स पडतात. एक कोअर टेस्टिंग आणि एक आहे ती नॉन कोअर टेस्टिंग. कोअर टेस्टिंग जी आहे ती आपण नेहमी कसं आपण कोअर टेस्टिंग ही परफॉर्म करतच असतो. तर नॉन कोअर टेस्टिंग ही कस्टमरच्या एक्सपेक्टेशन्सनुसार आपण परफॉर्म करत असतो. जर कस्टमरला वाटलं किंवा क्लायंटला वाटलं की या ठिकाणी तुम्हाला नॉन कोअर टेस्टिंग करायची आहे, तर आपण त्या ठिकाणी नॉन कोअर टेस्टिंग परफॉर्म करत असतो. तर ह्यामध्ये पहिला पार्ट जो आहे तो कोअर टेस्टिंग्स मीन्स मॅन्डेटरी, तर ही करावीच लागते. तर ह्यामध्ये दोन भाग आहेत. एक आहे तो युजेबिलिटी टेस्टिंग आणि दुसरा आहे तो फंक्शनॅलिटी टेस्टिंग. तर ह्या ठिकाणी युजेबिलिटीमध्ये तीन टाईप्स पडतात: लुक अँड फील, ईज ऑफ यूज आणि स्पीड ऑफ प्रोसेसिंग. हे तीन भाग युजेबिलिटीमध्ये पडतात. तर फंक्शनॅलिटी टेस्टिंगमध्ये दोन भाग पडतात. एक म्हणजे फंक्शनल टेस्टिंग आणि दुसरं म्हणजे नॉन फंक्शनल टेस्टिंग. हे दोन भाग फंक्शनॅलिटी टेस्टिंगमध्ये पडत असतात. तर पहिलं आपण हे दोन भाग बघूया, त्यानंतर आपण नॉन कोअर टेस्टिंग पाहूया. तर कोअर टेस्टिंगमधला पहिला भाग जो आहे तो आहे युजेबिलिटी टेस्टिंग. युजेबिलिटी टेस्टिंगमध्ये तीन भाग पडतात: लुक अँड फील, ईज ऑफ यूज आणि स्पीड ऑफ प्रोसेसिंग. तर लुक अँड फीलमध्ये काय होतं, तर प्रत्येक ॲप्लिकेशनचं जे होम पेज किंवा वेब पेज जे आहे ते आपल्याला दिसायला ॲट्रॅक्टिव्ह आहे का नाही, हे कसं ॲट्रॅक्टिव्ह केलं जाईल, तर ह्या गोष्टी लुक अँड फीलमध्ये बघत असतात किंवा टेस्ट करत असतात. सपोज आपण फेसबुकचं उदाहरण घेतलं, तर फेसबुक ज्यावेळेस आपण फेसबुकवरती लॉग इन करून जे पहिलं पेज ओपन होतं, तर त्या ठिकाणी एका साईडला फेसबुकचा लोगो असतो, या ठिकाणी लॉग इन असतं, प्रोफाईल असतं, त्यानंतर कॉन्टॅक्ट्स, फ्रेंड लिस्ट, अशा प्रकारचे हे जे मॉड्यूल्स वगैरे दिलेले असतात सिस्टमॅटिक वाटतात. तर ते डोळ्यांनी बघण्यासाठी कसं छान वाटतं. तर ही जी प्रकारची टेस्टिंग आहे ती लुक अँड फीलमध्ये आपण करत असतो. हाऊ मच ॲप्लिकेशन इज ॲट्रॅक्टिव्ह इन अवर आईज इज लुकिंग अंडर लुक अँड फील टेस्टिंग, याला आपण म्हणू शकतो. त्यानंतर दुसरी टेस्टिंग आहे ती आहे ईज ऑफ यूज, म्हणजे यूज करण्यासाठी इझी असं ॲप्लिकेशन बनवण्याचं असतं. म्हणजेच एखादं ॲप्लिकेशन, सपोज आपण व्हॉट्सअप घेतलं, तर व्हॉट्सअप ॲप्लिकेशन किती इझी आहे आणि युजर फ्रेंडली आहे, म्हणजे कोणीही नॉन टेक्निकली पर्सनसुद्धा ते ॲप्लिकेशन इझिली हँडल करू शकतो. तिथं पर्टिक्युलर दिलेलंच असतं की व्हॉट्सअपमध्ये चॅट दिलेलं असतं, कॉलचा ऑप्शन असतो, स्टेटसचा ऑप्शन असतो. जो कोणीही नॉन टेक्निकली पर्सन ते त्या ठिकाणी जाऊन ॲक्शन परफॉर्म करतो. म्हणजेच इझी टू यूज फॉर एंड युजर्स हे आपण म्हणू शकतो या ठिकाणी. आणि तिसरं जे आहे ते स्पीड ऑफ प्रोसेसिंग. म्हणजेच एखाद्या मॉड्यूलवरती सपोज आपण होमपेजवरती क्लिक केलं, तर होमपेजवर क्लिक करून दुसरं पेज रिडायरेक्ट व्हायला किती वेळ घेतं, म्हणजे किती स्पीडने ते पुढे रिडायरेक्ट होतं, ह्या गोष्टीला आपण स्पीड ऑफ प्रोसेसिंग म्हणतो. इमिजिएट टू रिस्पॉन्स ऑन एनी ॲक्शन्स, म्हणजे एखाद्या बटनवरती किंवा मॉड्यूलवरती क्लिक केल्यानंतर दुसरं जे पेज पटकन ओपन होतं, तर ह्याचं स्पीड प्रोसेसिंग जे आहे ती ह्यामध्ये आपण टेस्ट करत असतो. तर हे झालं युजेबिलिटी टेस्टिंगमध्ये. तुम्ही हा चार्ट स्क्रीनशॉट मारून घ्या किंवा लिहून घ्या, हा खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे. तर हे तुम्हाला पुढे याबद्दल खूप सारे इन्फॉर्मेशन हेच पाहणार आहोत आपण, आणि पुढे आपण इम्प्लिमेंटसुद्धा करणार आहोत ॲक्च्युअल टेस्टिंगच्या वेळेस. तर तुम्ही हा चार्ट स्क्रीनशॉट मारा किंवा तुम्ही लिहून घेऊ शकता. तर पहिलं जे आहे युजेबिलिटीमध्ये पहिली टेस्टिंग जी आहे ती आहे लुक अँड फील.
नावामध्येच आहे. लुक अँड फील म्हणजे कसं, तर एखादं ॲप्लिकेशन आहे, सपोज आता हे व्हॉट्सअपचं आपण घेऊया. तर व्हॉट्सअपचं जे होम पेज आहे, तर ह्यामध्ये कसं असते, तर या ठिकाणी असतात चॅट, ह्या ठिकाणी आहे स्टेटस, ह्या ठिकाणी आहे कॉल्स. मग ह्यामध्ये इथं पूर्ण चॅट राहते, ह्या ठिकाणी लोकांनी ठेवलेले स्टेटस राहतात आणि ह्या ठिकाणी कॉल हिस्ट्री राहते. एवढं इझी आहे की हे बघायला सुद्धा किती एकदम सुटसुटीत वाटतं. मग ह्या ठिकाणी कोणती टेस्टिंग केली होती यांनी, तर लुक अँड फील म्हणजे एनी ॲप्लिकेशन हाऊ मच ॲट्रॅक्टिव्ह इन आवर आईज इज चेकिंग अंडर लुक अँड फील टेस्टिंग. म्हणजे एखादं ॲप्लिकेशन डोळ्यांना किती ॲट्रॅक्टिव्ह वाटतं, ही टेस्टिंग लुक अँड फीलमध्ये करतात. तर ह्यामध्ये दुसरी टेस्टिंग कोणती आहे, ती आहे ईज ऑफ यूज. ईज ऑफ यूज, तर ईज ऑफ यूज म्हणजे काय, तर आता आपण या ठिकाणी फेसबुकचं उदाहरण घेऊया. तुम्ही फेसबुकचं ॲप्लिकेशन पाहिलेलं आहे. तर या ठिकाणी त्याचा लोगो आहे, या प्रकारे त्याचा लोगो आहे. या ठिकाणी सर्चसाठी ऑप्शन आहे आणि इथं मेसेंजरसाठी ऑप्शन आहे. तर हे एकदम इझी की बघितलं तरी समजते. आणि त्यानंतर खाली काय होते, तर या ठिकाणी पहिला जो आहे तो इथं होम पेज आहे. होम पेज नंतरचा आहे तो फ्रेंड्ससाठीचा आहे. त्यानंतर आहे जिथं व्हिडिओ वगैरे असतात ते प्लेलिस्ट इथं आहे. मार्केट प्लेस इथं आहे. त्यानंतर नोटिफिकेशनचं आयकॉन इथे आहे आणि हे ठिकाणी प्रोफाईलचे वगैरे आहे. तर हे एवढं इझी आहे की प्रत्येक मॉड्यूलवरती क्लिक केलं की एकदम इझी, म्हणजे इझी टू यूज. म्हणजेच एखाद्या नॉन टेक्निकली पर्सनला सुद्धा हे हँडल करण्यासाठी सोपं जावं, अशा प्रकारचं हे ॲप्लिकेशन आहे. तर अशा प्रकारची टेस्टिंग ही ईज ऑफ यूजमध्ये करत असतात. इझी टू यूज फॉर एंड युजर, एंड युजरसाठी इझी अशी टेस्टिंग यामध्ये करतात. त्यानंतर तिसरी युजबिलिटीमध्ये तिसरी टेस्टिंग आहे, ती म्हणजे स्पीड प्रोसेसिंग, स्पीड ऑफ प्रोसेसिंग. स्पीड ऑफ प्रोसेसिंग म्हणजे काय, की ज्यावेळेस तुम्ही होम बटनवरती क्लिक करता किंवा तुम्ही फ्रेंड्स या मॉड्यूलवरती क्लिक केलं की किती सेकंदांमध्ये किंवा किती मायक्रो सेकंदमध्ये ते फ्रेंड लिस्टला शो करते, त्यालाच आपण स्पीड ऑफ प्रोसेसिंग म्हणतो. कोणत्याही एखाद्या मॉड्यूलवरती क्लिक केल्यानंतर ते मॉड्यूल ओपन होईपर्यंत जेवढा वेळ घेतं, जेवढं स्पीडने ते ओपन होतं, तर ती टेस्टिंग ही स्पीड ऑफ प्रोसेसिंगमध्ये करत असतात. इमिजिएट टू रिस्पॉन्सिव्ह ऑन एनी ॲक्शन्स ह्या ठिकाणी आपण म्हणू शकतो. तर ह्या तीनच टेस्टिंग आहेत ते युजबिलिटी टेस्टिंगमध्ये येतात. हे आपण डिटेल्समध्ये लिहून घेऊया की एक्झॅक्ट लुक अँड फील म्हणजे काय, ईज ऑफ यूज म्हणजे काय आणि स्पीड ऑफ प्रोसेसिंग म्हणजे काय, हे आपण डिटेलमध्ये घेऊया. लुक अँड फील याचे डेफिनेशन असं आहे, हाऊ मच द ॲप्लिकेशन इज ॲट्रॅक्टिव्ह इन आवर आईज is checking under look and feel testing. How much the application is attractive in our eyes is checking under look and feel testing. How much the application is attractive in our eyes is checking in look and feel testing. म्हणजे डोळ्यांना एखादं ॲप्लिकेशन किती ॲट्रॅक्टिव्ह वाटतं ही टेस्टिंग यामध्ये करत असतात. फॉर एक्झाम्पल द फेसबुक ॲप्लिकेशन. back color of Facebook application is how much attract and front color is match or not is checking under look and feel testing. For example, the Facebook application
Back color of Facebook application is how much accurate and front color is match or not is checking under look and feel testing. तर फेसबुकचा बॅक कलर किती ॲट्रॅक्टिव्ह आहे आणि तो फ्रंट कलरला मॅच होतोय का नाही हे सगळं आपण या लुक अँड फीलमध्ये पाहतो. त्यानंतरची दुसरी जी आहे ती म्हणजे ईज ऑफ यूज. ईज ऑफ यूज. तर ईज ऑफ यूज म्हणजे काय? युजर फ्रेंडलीनेस ऑफ स्क्रीन अँड द ॲप्लिकेशन शुड बी युजर फ्रेंडली. If any non-technical person also use the application easily. If any non-technical person also use that application easily. Easy to use for end user. तर ease of use म्हणजे काय? User friendliness of screen and the application should be user friendly. म्हणजे ॲप्लिकेशनची जी स्क्रीन आहे ती युजर फ्रेंडली हवी त्या ठिकाणी. इझी टू यूज आणि ते यूज करण्यासाठी सोपे असावे. एखादा नॉन टेक्निकली पर्सन जरी तो ॲप्लिकेशन हँडल करत असेल तर त्याला ते इझी हँडल करता आलं पाहिजे. त्यानंतर तिसरी टेस्टिंग आहे ती म्हणजे स्पीड ऑफ प्रोसेसिंग. स्पीड ऑफ प्रोसेसिंग. Our application should be minimum or less steps to execute on any task or operation. Immediately responsive on any action. म्हणजेच our application should be minimum or less steps to execute on any task or operation. म्हणजे एखादे ऑपरेशन मिनिमम आणि कमीत कमी वेळेत ते एक्झिक्यूट झालं पाहिजे. इमिजिएटली रिस्पॉन्सिव्ह ऑन एनी ॲक्शन. प्रत्येक ॲक्शनला इमिजिएट रिस्पॉन्स दिला पाहिजे त्याने. हे आपण स्पीड प्रोसेसिंगमध्ये पाहतो. तर या ठिकाणी आपण युजेबिलिटी टेस्टिंग ही कन्सेप्ट पूर्ण केली आहे. युजेबिलिटीमध्ये आपण 3 टेस्टिंग पाहिल्या. युजेबिलिटीमध्ये 3 पाहिल्या. लुक अँड फील, दुसरी पाहिली ईज ऑफ यूज आणि तिसरी होती ती स्पीड ऑफ प्रोसेसिंग. ह्या 3 टेस्टिंग आपण या ठिकाणी पाहिल्या आहेत. तर या तिन्ही टेस्टिंग इंटरव्ह्यूमध्ये विचारतात. युजेबिलिटी टेस्टिंग म्हणजे काय, किंवा लुक अँड फील म्हणजे काय, किंवा ईज ऑफ यूज म्हणजे काय, किंवा स्पीड ऑफ प्रोसेसिंग म्हणजे काय. तर ह्या टेस्टिंग आपल्याला स्टेप बाय स्टेप विथ एक्झाम्पल सांगता आले पाहिजेत. तर आपण या व्हिडिओमध्ये एवढंच बघूया. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण फंक्शनॅलिटी टेस्टिंग पाहणार आहोत. तर फंक्शनॅलिटी टेस्टिंगमध्ये 2 भाग पडत होते, फंक्शनल टेस्टिंग अँड नॉन फंक्शनल टेस्टिंग. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण फंक्शनल टेस्टिंग ही कन्सेप्ट पाहणार आहोत. त्या ठिकाणी 6 टाईप्स आहेत त्याचे, ते 1 बाय 1 आपण एक्झाम्पल घेऊन पाहणार आहोत. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. थँक्यू सो मच.